शेतकऱ्यांना हेक्टरी 8,000 रुपये मदत घोषित करून शेतकऱ्यांची थट्टा केली असल्याचं म्हणत वर्ध्यातील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी विलास नवघरे यांनी, पाहूयात. राज्यपालांनी शेतकऱ्याच्या अवकाळी पावसाने झालेल्या पीक नुकसानीचे जे अनुदान आहे ते हेक्टरी 8,000 रुपये मदत जाहीर केली आहे. आणि हे जे मदत तुटपून जे जाहीर केली यामध्ये शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण वर्धा जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांसोबत याविषयी चर्चा करतो आणि त्यांचं मत जाणून घेतो. आता जी राज्यपालांनी महोदयांनी जी मदत जाहीर केली आहे ती फार तुटपुंजी असून त्यातल्या त्यात शासनाच्या या लोकांनी आमच्या इकडे सर्वेही केलेले नाही. या गिरट परिसरामध्ये आता आम्ही आमच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांशी बोललो तर त्यांनी असं सांगितलं की 25% वर गिरड येथे नुकसान झालेलं नाही, त्याच्यामुळं मदत तुम्हाला मिळणार नाही. ॲक्च्युली असं आहे की 70 ते 90% नुकसान झालेलं आहे. बघा आमचं हे सोयाबीन आहे, हे दाखवत आहो, हे मग हे 33% कमी आहे का? राज्यपाल महोदयांनी सरसकट महाराष्ट्रातील पूर्ण कास्तकरी मदत करावी ही विनंती करतो. पुन्हा एकदा सांगतो की जर पंचनामे झाले असतील तर फेर पंचनामे करावे. सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आदेश द्यावे की सगळ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तुम्ही चौकशी करा, पंचनामे करा. कुठेतरी असा आदेश आहे की 29-30-31 दरम्यान जो अवकाळी पाऊस झाला त्याच एरियामध्ये नुकसान झालं त्याचे सर्वे करा. याच्या अगोदर काही नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं का? याच्या अगोदरही नुकसान झालेलं आहे, कारण ज्यांनी शेतात आपलं सोयाबीन सोंगून ठेवलं होतं त्याच्यावर पाऊस झाला, त्याच्यामुळे हे सोयाबीन काळं झालेलं आहे. भाग अतिवृष्टीचा नसून सोयाबीनची प्रत ही खराब झालेली आहे, त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. हा निकष पूर्णपणे बदलायला हवा की 29-30-31 अतिवृष्टी झाली त्यामुळं नुकसान झालं आहे. इकडे अतिवृष्टी झाली नसून तरी पण आमचे सोयाबीनचे सोयाबीन काळे झालेले आहे, याबद्दल विचार करायला हवा आणि तशी तरतूद करायला हवी ही राज्यपाल महोदयांना विनंती आहे माझी. एकंदरीत इथल्या शेतकऱ्याचे सरसकट सर्वे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर शेतकऱ्यांना? हे तर अत्यंत चुकीची बाब आहे. राज्यपालांनी जे निर्णय किंवा आदेश दिलेला आहे हा एकदम चुकीचा आहे असं आम्हाला शेतकऱ्यांना वाटत आहे. हेच याच्यामधून कारण शेतकऱ्यांना पुरेशी मदत होणार नाही त्यासाठी अतिवृष्टीचं जे सांगितलं आहे की 29-30-31 तारखेलाच याच्यावरती अतिवृष्टी किंवा त्यांनाच फायदा होईल, पण सरसकट या शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे त्याच्यामुळं त्याच्यातून काहीतरी मार्ग निघून फेरविचार केला पाहिजे आणि त्याच्यातून शासनाने शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे आणि किती सोयाबीन लावलं होतं, किती नुकसान झालं आणि काय असं एक अंदाज आहे? माझं सोयाबीन 5 एकरमध्ये आहे, त्याच्यामध्ये सोवून ठेवलं होतं, त्याच्यामुळे कसं पाणी आलं, अक्षरशः 2 दिवस पाणीच राहिला, त्याच्यामुळे अजिबात हे करतला आहे आणि पूर्ण खराब झाला आहे. त्याच्यानंतर सोयाबीनच्या पाठोपाठ कपाशीवर पण लाले आला आहे, अक्षरशः पराठी लाल येऊन गेली आहे, पात्या फुलं सब गळून गेले आहे, बोंड पण पडले आहे. म्हणजे असे म्हणजे थैमान झालं आहे पूर्ण कास्तकाराच्या जीवनावर पूर्ण. मग जे मदत मिळणार आहे 8,000 रुपये याच्यामध्ये तुमचं ते थैमान थांबणार आहे का? नाही, मला असं वाटते सरासरी हेक्टरी 50,000 रुपये तरी मदत जाहीर करायला पाहिजे. सोबत बोलत आहोत या विषयावर, तुम्ही किती सोयाबीन लावलं होतं, काय नुकसान झालं कापसाचं आणि सोयाबीन? माझ्या शेतात 5 एकरात सोयाबीन लावलं होतं मी, तर पाणी आलं, अवकाळी पाणी आल्यामुळे माझं सोयाबीन कापलं, अर्धं कापलं आणि अर्धं राहिलं. जे कापलं ते पण खराब झालं आणि जे उभं होतं ते पण खराब झालं. आता विचार केला कापा कसं काढला तर त्याच्यात माती घुसेल आणि विकायला गेलं तर माती मोल कास्तकाराची कुठं केव्हा आहे भाऊ? काहीच नाही आहे. इथे सोयाबीन विकायला गेलं थोडासा दाण्याने पाहून घेते भाऊ, सोनं घेऊन राहिलं तशा, आणि आम्ही जेव्हा इथं राबतो आमचे केस काळे करतो तेव्हा आमचं आम्हाला माहिती होतं. पण का सरकारने त्याचा अंदाज घ्यायला पाहिजे. 8,000 म्हणते, 8,000 एकराच्या मागे देऊन झाले, खेळ लावला का आमच्याला जीवनाशी तुम्ही? 8,000 म्हणजे काय होते? 8,000 म्हणजे आमचे गाव लागून नाही 8,000 एकरात. मजूर सांगायला गेलं सोयाबीन कापायला गेलं तर तो म्हणते 3,000 रुपये. एक सोयाबीनचा पोतं काढायला गेलं तर हडंबीवाला म्हणते 200 रुपये म्हणते पोत्याचे काढायचे मागं. कुठं कास्तकार 8,000? अरे विचार करा, काहीतरी खेळ नका करा आमच्या जीवनाशी. कास्तकाराचा विचार करून बोला. एकंदरीत आपण इथल्या शेतकऱ्याच्या व्यथा आणि कथा जाणून घेतल्या, त्यांच्या तोंडातून त्यांचे जे इले झाले आहे, त्यांचे जे काय आमचे नुकसान झालं आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेतली. त्यामध्ये सगळ्यांच्या मनात एक सरकारबद्दल आणि राज्यपालाबद्दल रोष निर्माण झाल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. AM न्यूजसाठी विलास नवघरे, वर्धा.